आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। महामार्ग चौपदरीकरण पूर्णत्वास जात असताना ओसरगाव टोल नाक्यावरून मे पासून पथकर वसुली सुरू होणार आहे। या टोल नाक्यासाठी केंद्र शासनानं निविदा मागवल्यात। येत्या 24 एप्रिलला या निविदा उघडल्या जाणार असून ठेकेदार निश्चित केला जाणार आहे। मागील 2 वर्षांपूर्वी ओसरगाव टोल नाक्यावरून टोल वसुलीसाठी यापूर्वी 3 एजन्सी नियुक्त झाल्या होत्या। मात्र या एजन्सीकडून टोल वसुली सुरू होताच टोल विरोधी कृती समिती आणि सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार आंदोलन सुरू केले। त्यामुळे ओसरगाव टोल नाक्यावरील टोल वसुली बंद करण्यात आली। यापूर्वी 14 जून 2023 ला टोल नाक्यावरून टोल वसुली सुरू करण्यात आली होती। मात्र आंदोलनानंतर ही टोल वसुली बंद करण्यात आली। गेली 3 वर्ष टोल नाका सुरू होण्याबाबत केंद्र सरकारकडून कोणत्याही कारवाई झालेली नव्हती। मुंबई गोवा महामार्गावर कणकवली तालुक्यात असलेला हा जो ओसरगाव टोल नाका आहे तो सुरू होण्याच्या मार्गावर आहे, कारण याची निविदा प्रक्रिया जाहीर झालेली आहे। एकंदरीत 24 एप्रिलला ही निविदा प्रक्रिया पूर्ण होईल आणि ठेकेदार देखील ठरणार आहे। आपण या कणकवलीतील ओसरगाव टोल नाक्यावर आहोत। प्रत्यक्ष परिस्थिती पाहिली तर आपण बघतोय की एक खाजगी कंपनीकडून याच रस्त्यावर ये जा करणाऱ्या ज्या गाड्यांचा आहे तो सर्वे सुरू आहे। एकंदरीत कोणकोणत्या गाड्या या इथून येत आहेत, म्हणजे दुचाकी असतील, 4 चाकी असतील, 3 चाकी असतील, म्हणजे मोठी गाडी असतील, अवजड वाहने असतील, यांचा एक सर्वे एकंदरीत इथे सुरू आहे। 2 जण हे खाजगी कंपनीचे जे कर्मचारी आहेत ते इथे काम करत आहेत। त्यांनी ते असे म्हणजे त्यांचं लिखाण देखील करत आहेत। एकंदरीत सर्वे एकंदरीत सुरू आहे दिसतंय। आणि एकंदरीत जर पाहिलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सध्या टोल सुरू होण्याच्या मार्गावर आहे। गेले 5 वर्षापूर्वी 3-4 वर्षापूर्वी म्हटलं तर हा टोल उभारल्यानंतर टोल घेतला जाऊ नये यासाठी आंदोलनं झालेली होती। सर्वच राजकीय पक्षांनी आंदोलनं केली होती, कारण सिंधुदुर्गातला जो सर्वसामान्य नागरिक आहे त्याला कणकवली असेल, देवगड असेल, या व्यक्तीला ओरोसमध्ये सिंधुदुर्ग नगरीत जायचं असेल तर टोल द्यावा लागतो। आणि एकंदरीत टोल जर दिला तर टोलमुळे त्यांचे मोठे नुकसान होते आणि जास्तीत जास्त पैसा दिला जातो। एकंदरीत काही ग्रामस्थ आहेत का टोल सुरू होणार आहे अशी एक माहिती समजते। एकंदरीत काय तुमची प्रतिक्रिया? रस्त्याच पुराणे टोल चालू करून कसं काय होणार? रस्ता तसं व्यवस्थित व्हायला पाहिजे। इथे आता टोल बनतं, इथे संडास बाथरूम काय इथे व्यवस्था नाही इथं। प्राथमिक ज्या गरज आहे त्या झाल्याच काय, पुरा नाही झाल्या, मग टोल कसा काय चालू करताय? पूर्ण विरोध आहे। आमचा पूर्ण विरोध आहे या गोष्टीला। एकंदरीत मागे देखील आंदोलन झाली होती, आंदोलन मोठ्या प्रमाणात उभार झाली होती, त्यासाठीच झाली होती ना, यासाठी आंदोलन केली होती लोकांनी। आंदोलन कशाला केली? हे टोल घेऊ नये असं म्हणतात। हो, टोल चालूच नाही करायचं। नक्कीच बरेच जण आहेत ते टोल जो आहे तो सुरू न करावा असे या प्रतिक्रियेवर वाहन चालक आहेत। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सामान्य माणसांना ही टोल माफी असावी। सिंधुदुर्ग म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या लोकांनाही टोल माफी असावी। जे बाहेरच्या गाड्या आहेत महाराष्ट्रापासून सोडली तर त्यांच्याकडनं तो टोल आकारावा असे माझं म्हणणं आहे वैयक्तिक। सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी टोल नसावा, कारण कणकवलीवरनं ओरोसला जावं लागतं। आपली तिथे सरकारी कामं सगळी तिथेच होतात। ते डिस्टन्स जे आहे ते 22 किलोमीटरचं आहे। 22 किलोमीटरला आम्ही टोल कुठून द्यायचा असा पण प्रश्न आहे ना। तो म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा टोल माफी असावी। आता हायवे आहे आपला मुंबई गोवा हायवे महामार्ग, त्याच्या आजूबाजूला सोयीसुविधा हव्यात, जेणेकरून जे लांबचे पर्यटक वगैरे असतात त्यांना त्याचा उपयोग होईल। आणि सिंधुदुर्ग जिल्हा हा आपला पर्यटन जिल्हा आहे। या जिल्ह्यामध्ये भारताच्या कानाकोपऱ्यातून माणसे येत जात असतात, त्यांना त्याचा उपयोग होईल। राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागानं ओसरगाव टोल नाक्यावरून टोल वसुली सुरू करण्यासाठी 17 एप्रिलला ऑनलाईन निविदा प्रसिद्ध केल्या। या जानवली पूल ते पत्रादेवी या 60 किलोमीटर लांबीच्या मार्गासाठी दुचाकी आणि 3 आसनी वाहनं वगळता उर्वरित सर्व वाहनांसाठी टोल वसुलीसाठी एजन्सी निश्चित केली जाणार आहे। या दरवर्षी वाहनांकडून 57.88 कोटींचा
टोल वसूल होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. 23 एप्रिलला ऑनलाईन निविदा सादर करण्याची अंतिम तारीख आहे, तर 24 एप्रिलला नवी दिल्ली येथील महामार्ग विभागाच्या कार्यालयात निविदा उघडल्या जाणार असून त्याच दिवशी ठेकेदार निश्चित होणार आहे. मुंबई गोवा महामार्गावरून कार, जीप आणि व्हॅन यासारखी हलकी वाहनं जाण्याचे प्रमाण सर्वाधिक 49% आहे. बस आणि ट्रक वाहनांचं प्रमाण 27%, मल्टी एक्सल वाहनांचं प्रमाण 19% असल्याचंही निविदा नोटिशीमध्ये नमूद केलंय. या वर्षी मे महिना समाप्त होण्याच्या आधी मुंबई गोवा मार्ग पूर्ण होईल आणि या पावसाळ्यात तुम्हाला त्रास होणार नाही असं राणेसाहेब वारंवार मला सांगतात. कारण मलाही दुःख आहे याचं की तुम्हाला पुष्कळ दिवस त्रास सहन करावा लागला. पण आज साहेबांच्या या 75व्या वाढदिवसाच्या दिवशी तुम्हाला विश्वास देतो. साहेबांचा सतत आग्रह, सतत फोन मला राहायचा आणि मे महिन्याच्या आत ते सगळं काम संपेल हा विश्वास देतो. धन्यवाद. मुंबई गोवा महामार्ग प्राधिकरणाचं काम मे 2026 अखेर पूर्ण करण्याचं नियोजन महामार्ग विभागानं केलंय. दुसरीकडे मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून महामार्गावरील सर्व टोलनाके सुरू करण्याची ही कार्यवाही महामार्ग विभागाकडून सुरू करण्यात आली आहे. यात सिंधुदुर्गातील ओसरगाव हा टोल नाका सर्वप्रथम सुरू करण्याचं नियोजन महामार्ग विभागानं केलंय. महामार्ग विभागानं जाहीर केलेल्या निविदांमध्ये स्थानिक वाहनांना टोल करातून वगळण्याबाबत कोणताही उल्लेख केलेला नाही. खरं तर हा सिंधुदुर्ग जिल्ह्यावर अन्याय आहे. जी ओसरगावचा जो टोल नाका आहे ही मुळात जागा जी आहे ही आम्हाला सिंधुदुर्ग वासियांना मान्य नाही. आमची स्पष्ट भूमिका आहे की कुठेतरी जिल्ह्याच्या हद्दीवर एक वेळ बांधा असेल किंवा खारेपाटण कुठेतरी एका ठिकाणी हा टोल त्या ठिकाणी टोलचा नाका त्या ठिकाणी उभारला जावा. खरं तर कणकवली किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं जे हायवेचं अंतर आहे ते माझ्या मते खारेपाटण ते बांधा जवळजवळ 70 एवढंच आहे. या 70-80 किलोमीटर मध्ये सिंधुदुर्ग जिल्हावासियांना हा टोलचा भूदंड का टोल दाढ कशासाठी? खरं तर गोव्यामध्ये एवढं इन्फ्रास्ट्रक्चर हायवे मध्ये डेव्हलप झालं त्या संपूर्ण गोव्यामध्ये एकही टोल त्या ठिकाणी अस्तित्वात नाही. कोणी तिथली गोव्यातली जनता किंवा तिथं कोणी त्या ठिकाणी टोल भरत नाही. सिंधुदुर्गाची लोकसंख्या कमी असताना आणि सिंधुदुर्गातला हायवेचा जे अंतर आहे असताना सिंधुदुर्ग हा टोल कशासाठी? आणि याबाबत 2022-23-24 दरम्यान आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलेलं होतं, रस्ता रोको केलेलं होतं आणि त्या ठिकाणी वसुलीची टोलची सुविधा मिळाली होती ती बंद करण्यात आली होती. आमची प्रमुख व्यापारी असतील, सिंधुदुर्ग जिल्हावासी आणि अनेक पक्षातील राजकीय नेते असतील यांनी ही स्पष्ट भूमिका त्या निमित्तानं मांडलेली होती आणि आजही आमची ती भूमिका आहे की याचा पुनर्विचार नॅशनल हायवेच्या अथॉरिटीने करावा की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी हा टोल जर बसवायचा असेल तर तुम्ही बांद्याच्या हद्दीवर म्हणजे जिथं जिल्हा संपतो किंवा खारेपाटणच्या हद्दीवर कुठेतरी एका ठिकाणी हा त्या ठिकाणी टोल बसवण्यात यावा. पण दैनंदिन जर जिल्हावासी या रस्त्याचा वापर करत असतील तर त्यांना हा आर्थिक भुर्दंड कशासाठी? त्याचबरोबर या जिल्ह्यातलं जे 3 तालुके आहेत या कणकवली मतदारसंघाला याचं फार मोठं नुकसान आहे. कणकवली मतदारसंघातले जे देवगड असेल, वैभववाडी असेल, कणकवली असेल या तालुक्यातले जे लोक जे दैनंदिन ओरस हे मुख्यालय आहे आणि या ओरसच्या मुख्यालयाला कोर्ट असेल, जिल्हाधिकारी असतील, जिल्हा परिषद असेल, अनेक शासकीय कार्यालय आहेत. त्या ठिकाणी सातत्यानं लोकांना ये-जा त्या ठिकाणी करावी लागते आणि म्हणून त्यांनी रोज त्या ठिकाणी टोल भरावा का? म्हणजे माझं म्हणणं असं आहे की ओसरगावचा टोल ही नाका ही जागा मुळात चुकीची आहे. जर तुम्हाला करायचं असेल तर ते बांद्याच्या हद्दीवर जिथं सिंधुदुर्गाची हद्द समाप्त होते किंवा खारेपाटणच्या हद्दीवर त्या ठिकाणी करण्यात यावा आणि हा टोल त्या ठिकाणी ओसरगावच्या वर त्या ठिकाणी टोल वसूल करण्यात येऊ नये ही आमची त्या ठिकाणी भूमिका आहे. आणि त्याचबरोबर दिवसाला जवळजवळ 7 लाख रुपयापेक्षा अधिक जास्तचं कलेक्शन आहे. महिन्याला 21 लाख रुपये म्हणजे वर्षाला जवळजवळ कोट्यवधी रुपये हे या जिल्ह्यातनं त्या ठिकाणी जिल्हावासियांकडे किंवा ज्या ह्या महामार्गाचा वापर करणार आहेत त्यांच्याकडनं वसूल केले जाणार आहेत. ही चुकीची गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही सिंधुदुर्ग वासियांना म्हणजे त्याच्या व्यापारावर परिणाम होणार, पर्यटकांवर परिणाम होणार आणि हे सगळं चुकीचं आहे. आणि म्हणून या बाबतीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांची आम्ही या बाबतीमध्ये चर्चा करू. या बाबतीमध्ये नॅशनल हायवेशी त्या ठिकाणी आमची चर्चा राहील. पण आमची केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला विनंती आहे की जसं आम्ही त्यावेळी हा विषय मांडलेला होता आणि त्याला प्रतिसाद मिळाला होता आणि टोल त्या ठिकाणी बंद झाला होता, त्यामुळे हा टोल तातडीनं त्या ठिकाणी बंद व्हावा. ओसरगाव टोल नाका ह्या जिल्ह्याच्या मध्यवर्ती आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या हायवेचं अंतर 80 किलोमीटर आहे.
मग या 80 किलोमीटरच्या मध्ये जिथं जिल्हा पूर्ण होतो तिथं कुठेतरी एका ठिकाणी हा टोल नाका उभारण्यात यावा. हा टोल नाका जातं काय, त्यामुळे याला आमचा त्या ठिकाणी विरोध आहे. शेवटी आम्ही आंदोलनं केल्यानंतर, विरोध केल्यानंतर त्याच्यावर केसेस टाकल्या जातात आणि केसेस टाकून हा आवाज त्या ठिकाणी दाबला जातो. पण सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या संवेदना संपलेल्या नाही. सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या संवेदना आजही आहेत. सिंधुदुर्ग जिल्हावासियांची लूट होऊ नये याच्यासाठी आमची भूमिका आहे की हा टोल त्या ठिकाणी रद्द करावा. 8 दिवसापूर्वी या जिल्ह्यामध्ये मंत्री नितीन गडकरी साहेब आले होते आणि त्यावेळी त्यांनी सिंधुदुर्गवासियांची माफी मागितली होती की हा रस्ता सुरू करण्यास 14 वर्ष लागली, परंतु यावर्षी हा रस्ता पूर्ण करतो म्हणून त्यांनी आश्वासन दिलं होतं. परंतु आपण बघितलं असेल की मुंबई गोवा मार्ग अजून 1 वर्ष तरी पूर्ण होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि असं असताना जो भाग पूर्ण झाला आहे त्या ठिकाणी टोल आकारण्यासंदर्भात गेल्या 2 वर्षापूर्वी सुद्धा अशी चर्चा झाली होती, परंतु त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी आम्ही विरोध केला होता. आता जर पुन्हा टोल आकारण्याचं टेंडर आता पुन्हा आलं आहे की 3 महिन्यासाठी टेंडर आहे, त्यानंतर परमनंट टेंडर होणार आहे. परंतु आमचा ह्या टेंडरला विरोध आहे, कारण अजूनही मुंबई गोवा मार्ग पूर्ण झाला नाही. एक वेळेस 14 वर्ष झाल्यानंतर तुम्ही त्या रस्त्याला पूर्णपणे टोल माफी दिली पाहिजे होती, परंतु आपण दिली नाहीत. उलट आपण इथे आल्यानंतर सत्ताधाऱ्यांमधले कोणीतरी लोक आहेत की जे हे टोल घेण्यास इच्छुक आहेत आणि त्यांनी आपल्याशी चर्चा करून हा टोल नाका निश्चित केलेला आहे. आणि ह्याचं टेंडर आपण आल्यानंतर कसं काय 4-5 दिवसातच निघतं आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीला आमचा विरोध आहे आणि विरोध राहील. आता टोल वसुली कशी होणार आहे तेही पाहूयात. कार, जीप, व्हॅनसाठी वन वे 125 रुपये, जाणे येणे 190 रुपये, मासिक पास 4170, तर सिंधुदुर्गात नोंदणीकृत वाहनांसाठी 65 रुपये. मिनी बस आणि हलक्या वजनांच्या वाहनांसाठी वन वे 200 रुपये, जाणे येणे 305 रुपये, मासिक पास 6740, तर सिंधुदुर्गात नोंदणीकृत वाहनांसाठी 100 रुपये. 2 एक्सेल बस आणि ट्रकसाठी वन वे 425 रुपये, जाणे येणे 635 रुपये, मासिक पास 14120, तर सिंधुदुर्गात नोंदणीकृत वाहनांसाठी 210 रुपये. व्यावसायिक वाहनांसाठी वन वे 460 रुपये, जाणे येणे 695 रुपये, मासिक पास 15405, तर सिंधुदुर्गात नोंदणीकृत वाहनांसाठी 230 रुपये. अवजड वाहनांसाठी वन वे 665 रुपये, जाणे येणे 995 रुपये, मासिक पास 22,145, तर सिंधुदुर्गात नोंदणीकृत वाहनांसाठी 330 रुपये. त्यामुळे मागच्या वेळी जसा टोल विरोधी कृती समिती उभी राहिली तशाच पद्धतीनं आता या टोल सुरू होण्यासंदर्भात निर्णयावर लोकप्रतिनिधी आणि सर्वसामान्य सिंधुदुर्गवासीय नेमकी काय भूमिका घेतात हे पाहावं लागेल. आपण बघितलं तर हा टोल सुरू करण्याच्या मार्गावर प्रशासन देखील आहे. म्हणजे एकंदरीत आपण सध्याची परिस्थिती बघितली इथे की टोल जो आहे तो येणारे ग्राहकांनी याच ठिकाणी स्वच्छतागृह देखील नाही आहे किंवा अन्य गाड्यांची जी सुविधा असते ते देखील आपल्याला प्रवाशांना नाही आहे. टोल नाक्यावर जी ठिकाणी अपघात होतात त्या अपघातासाठी ज्यावेळी इमर्जन्सी सर्व्हिस आहे ती देखील मिळायला पाहिजे. जो प्रशासनाने ज्या टोल सुरू करण्यापूर्वी या सुविधा देण्याची गरज आहे असं एकंदरीत बोललं जातं आहे. कारण सिंधुदुर्गवासियांना नाहक हा टोलचा भुर्दंड बसतो आहे एकंदरीत म्हणतात. तेच तशाच पद्धतीने बघितलं तर काही जणांचं असं म्हणणं आहे की आम्हाला 10 ते 15 किलोमीटरला हा टोल द्यावा लागतो, त्यामुळे आम्हाला नाहक भुर्दंड द्यावा लागेल आहे. आणि त्यामुळे वेगवेगळ्या ज्या टोलच्या आहेत ते जड वाहने असतील, हलकी वाहने असतील, कार असतील, यांना वेगवेगळ्या ज्या दर आहेत ते ठरवून दिलेले आहेत. आणि 24 तारीखला ही निविदा प्रक्रिया पूर्ण होईल आणि ठेकेदार देखील ठरणार आहे. त्यामुळे आता या संदर्भात राजकीय नेते नेमकी काय भूमिका घेतात, सर्वसामान्य नागरिक काय भूमिका घेतात आणि सिंधुदुर्गवासी काय नेमकी भूमिका घेतात हेच आता आपल्याला पाहावं लागणार आहे. त्यामुळे साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.